नमस्ते. मी आज कोळंबीचा रस्सा करते आणि ही कोळंबी बघा. ही कोळंबी आहे, सोलून एकदम साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य आहे. मी आज कोळंबीचा रस्सा बनवणार आहे. हे साहित्य 2 कांदे आहेत, शेंगदाणे, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, मीठ, कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि हे तेल आहे. मी आता पहिला गॅस पेटवते. आता मी पहिलं तेल टाकते थोडंसं, म्हणजे ते कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे ना, त्याच्यासाठी. पहिले शेंगदाणे टाकते, म्हणजे ते चांगले भाजायला पाहिजे. पहिलं तेल टाकलं आहे, शेंगदाणे टाकले आणि आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. कांदा सर्व नाही टाकत आहे, थोडंसं म्हणजे कोळंबीला फोडणी देण्यासाठी थोडासा कांदा ठेवते. हा बघा, हा असा कांदा थोडंसं म्हणजे कोळंबी फ्राय करायला थोडा ठेवायचा. त्याच्यामध्ये आता मी हे अद्रक आणि लसूण टाकते. हे भाजायचं सर्व. खोबरं कसं नंतर टाकायचं, अरे हे थोडं अर्धवट भाजल्याच्या नंतर खोबरं टाकायचं आहे. पहिलं हे भाजून घेते. हे चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. हे असं भाजतोय ना तोपर्यंत मी याच्यामध्ये 2 टमाटे सुद्धा कापून टाकणार आहे. ती पण भाजून घ्यायची, अशी त्याच्यामध्ये मिक्स करून भाजून चांगली घ्यायची आहे. ही 2 टमाटे घेतले आहेत, ही आता कापून घेते मी बारीक करून. ती पण त्या कांदा खोबऱ्यामध्ये भाजून घ्यायची आहेत. ही अशी बारीक फोडं करून घ्यायची. आणि जे आता मी कांदा खोबरं भाजते ना, हे त्याच्यामध्ये थोडं हे भाजू दे पहिलं, कारण टमाटे टाकल्यावर भाजणार नाही लगेच, टमाट्याला पाणी सुटतो. हे असं सर्व साहित्य भाजून घेतलं ना चांगलं तेलामध्ये, मग ते खराब होत नाही. कुठलीच वस्तू झाली आपण पदार्थ बनवला ना तर तो खराब नाही होत. आणि आपण सगळं कांदा कोथिंबीर हे सगळं वरून टाकलं ना चेचून, तर ते लगेच खराब होतो, फेस येतो जेवणाला. म्हणून हे सगळं भाजून असं चांगलं करून मिक्सरला वाटून असं चांगलं जेवण बनवायचं, म्हणजे ते राहतो व्यवस्थित. आता मी त्याच्यामध्ये हे टोमॅटो कापले, ती पण भाजायला टाकते. टोमॅटो पण वरून टाकतात, पण मी तसं टाकत नाही, कारण तर रस्सा बनवते ना, त्याच्यासाठी. म्हणजे टोमॅटो वाटपामध्ये भाजली मी, अशी वाटली ना तर तो मस्त गरगरीत आणि मसाला पण लाल होतो. हा पूर्ण भाजेपर्यंत हलवत राहायचं आहे. त्याच्यामध्ये हे मी ओलं खोबरं ठेवलं आहे, ते पण आता त्याच्यामध्ये टाकते. आणि आता हे सर्व कसं लाल भाजून घेणार आहे. हे बघा, हे असं चांगलं टोमॅटो पण असं चांगलं भाजलं आहे बघा, आणि मसाला पण चांगला भाजला आहे. असं चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता हे भाजलेला आहे मसाला सगळा पूर्ण. आता मी ते ताटामध्ये काढून घेते, कारण थंड व्हायला. ताटामध्ये मसाला काढून ठेवते आणि कोळंबी शिजायला टाकते. गॅस आता बंद करते. हा बघा कसा मसाला लाल भाजला आहे. ते कांदा खोबरं, थोडेसे शेंगदाणे, हे लसूण आणि अद्रक, हे एवढे वस्तू फक्त आपण घरातले वापरायचे आहेत. बाकी काही कुठला मसाला वापरायचा नाही पॅकेटमध्ये. हा मसाला थंड होईपर्यंत मी आता थोडी कोळंबी आहेत ना ती शिजायला ठेवते. गॅस पेटवला आहे आणि आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं. जास्त तेल लागत असेल तर जास्त, कमी तेल लागत असेल तर कमी. आता मी त्याच्यासाठी हा कांदा ठेवला आहे फ्राय करायला. कांदा टाकते. आणि हा थोडासा कढीपत्ता ठेवला आहे, कढीपत्ता आहे, तो पण मी त्याच्यामध्ये टाकते. कांदा थोडा लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा कढीपत्ता थोडा लाल झाला आहे आता, तर त्याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकते. ही मिरची पावडर कशी, हा मसाला मी घरगुती बनवलेला आहे, कोकणी मसाला मालवणी.
तो कसं जास्त नाही टाकायचा, तो तिखट असतो म्हणून. नवीन मसाला आहे. असा मसाला टाकल्यावर असं ढवळायचं. आणि आता मी त्याच्यामध्ये कोळंबी टाकते आहे. ही कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, ती मी आता त्याच्यामध्ये टाकते. अशी थोडी हलवून ठेवायची झाकण मारून. तोपर्यंत मी मसाला जो भाजला आहे ना तो वाटून घेते, मिक्सरला लावून घेणार आहे. तोपर्यंत ही कोळंबी, आता कोळंबी टाकली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडं 2 मिनटं झाकण ठेवते मसाला वाटेपर्यंत. हा मसाला भाजलेला आहे ना, हा पूर्ण थंड करून घ्यायचा. गरम गरम कधीच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचं नाही, कारण ते भांडा आहे ना उडतो. मग जर थंड झाल्यावरच मिक्सरला लावून घ्यायचं. तो ते आपण बाकीचं सगळं करेपर्यंत मसाला थंड होतो. आणि मिक्सरच्या बारीक छोट्या भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे आता सर्व. आणि त्याच्यामध्ये ही कोथिंबीर स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, ती आता ही थोडीशी टाकते, म्हणजे ती वाटून निघेल. हे थोडंसं हलकं फिरवून घेतलेलं आहे बिना पाण्याचं. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि गरगरीत वाटून घ्यायचं, कारण बिना पाण्याचे ते वाटत नाही. थोडंसं पाणी टाकायचं असं. हे आता गरगरीत वाटून घ्यायचं. हे बघा, हे मसाला असा वाटलेला आहे चांगला बारीक. आता मी ते कोळंबीमध्ये हा मसाला टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, म्हणजे कोळंबी तयार झाली. हे आता मी झाकण काढते आहे. हा मसाला टाकते आहे. हा बघा, वाटलेला मसाला कोळंबीमध्ये टाकते. म्हणजे आपल्याला कसं सुकं पाहिजे तर सुकं, किंवा ओलं पाहिजे तर ओलं, असं कसं पण म्हणजे थपथपीत आपण पाणी टाकून थोडंसं करू शकतो. कारण मी आता तो रसाच बनवणार आहे, ते मी तुम्हाला रसाच दाखवणार आहे करून, सुकी नाही करणार आहे. आपण याच्यामध्ये कोकम टाकलं तरी चालतं. मी टोमॅटो टाकलं आहे वाटून, पण आपण टोमॅटो नाही टाकले आणि 1-2 कोकमाची अशी फोडं टाकली ना तरी पण चालतात. आता हे असं मी पातळ बनवलेला आहे रस्सा. आता हा फक्त शिजलेला आहे. आता फक्त थोडं मीठ टाकते आणि कढ यायला देते. आता त्याच्यामध्ये मी आपल्याला चवीला लागेल तेवढंच मीठ टाकायचं आहे. एकदा हलवून घेते, कारण कोळंबी शिजलेली आहे. तर मसाला त्याला लागला पाहिजे. असा एक कड आला की कोळंबीचा रस्सा तयार होईल. तशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर, किंवा चपाती भाकरी नसेल तरी पाव आणून सुद्धा पावाबरोबर खाऊ शकता. आता फक्त थोडा कड आला ना, म्हणजे असं वरच कशी तेलाची करा येईल अशी, म्हणजे की मग समजून जायचं की कोळंबी तयार झाली. कोळंबीचा रस्सा, कोळंबी शिजलेली आहे आणि रस्सा पण मस्त तयार झालेला आहे. आता मी ते तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. कोळंबी रश्शाची डिश तयार झालेली आहे, एकदम मस्त कंप्लीट झालेली आहे. आणि हे डिश एक बनवले ना, हा कांदा टोमॅटो, काही जणांना सवय असते मच्छी चिकन बरोबर कांदा टोमॅटो पाहिजे असतं, त्याच्यासाठी मी हे असं सजून ठेवलेलं आहे. डिश एकदम कंप्लीट झालेली आहे.